बृहन्मुंबई महानगरपालिका तुमच्यासाठी घेऊन आली आहे ऑनलाईन एज्युकेशन सन 2020-2021 साठी. मी तुमची टीचर संपदा सातघरे तुमचं स्वागत करत आहे दादर येथील व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटरमध्ये. स्टँडर्ड 5 सब्जेक्ट इंग्लिश. आज इयत्ता 5वी साठी आपण इंग्लिश या विषयाचा अभ्यास करणार आहोत. आपली डॉल घेऊन आली आहे. आजचा आपला टॉपिक बघा, पतंग उडतोय. काइट इज फ्लाइंग इन द स्काय बिकॉज ऑफ द विंड. काइट इज फ्लाइंग इन द स्काय बिकॉज ऑफ द विंड. आणि आजच्या आपल्या टॉपिकचं नाव आहे द विंड. द विंड 5.1 द विंड म्हणजे वारा. वाऱ्याची ही कविता आहे. वाऱ्यावर आधारित ही कविता आहे. कवीनी वाऱ्याचे वेगवेगळे गुण या कवितेमध्ये सांगितलेले आहे. आज आपण पाहणार आहोत कविता द पोएम 5.1 द विंड. 5.1 द विंड. Today's topic is 5.1 the wind. I saw you toss the kites on high and blow the birds about the sky, and all around I heard you pass like ladies' skirts across the grass. O wind, a blowing all day long, O wind that sings so loud a song. I saw the different things you did, but always you yourself you hid. I felt you push, I heard you call, I could not see yourself at all. O wind, a blowing all day long, O wind that sings so loud a song. Oh, you that are so strong and cold, O blower, are you young or old? Are you a beast of field or tree, or just a stronger child than me? O wind, a blowing all day long, O wind that sings so loud a song. आता बघा कवितेमध्ये कवीने काय सांगितलंय. I saw you toss the kite on high. तू हवेमध्ये पतंग उंचच उंच घेऊन जातोस. And blow the birds about the sky. आणि पक्ष्यांच्या पंखांमध्ये वारा भरून त्यांना उडायला लावतोस. And all around I heard you pass. तू माझ्या जवळून, माझ्या अंगाजवळून, माझ्या कानाजवळून वाहत असतोस. Like lady skirts across the grass. तेव्हा असा आवाज येतो जणू काही स्त्रिया शेतातून चालल्या आहेत. O wind, a blowing all day long. ए वाऱ्या, तू अख्खा दिवस वाहत असतोस. O wind that sings so loud a song. आणि ए वाऱ्या, तू खूप सुंदर गाणं मोठ्याने म्हणत असतोस. I saw the different things you did. तुला वेगवेगळ्या गोष्टी करताना मी पाहिलेलं आहे. But always you yourself you hid. पण तू स्वतः कधी पुढे येत नाहीस. तू नेहमी लपून असतोस. I felt you push. तू मला ढकलतोस ते मला कळतं. I heard you call. तू मला आवाज देतोस, हाक मारतोस, ते पण मला ऐकू येतं. But I could not see yourself at all. पण मी तुला कधीच पाहू शकत नाही. मी तुला कधी पाहिलेलंच नाही. O wind, a blowing all day long. ए वाऱ्या, अख्खा दिवस तू वाहत असतोस. O wind that sings so loud a song. आणि ए वाऱ्या, तू अत्यंत सुंदर आणि छान गाणं गात असतोस. Oh, you that are so strong and cold. तू इतका स्ट्रॉंग आणि कोल्ड आहेस. तू इतका स्ट्रॉंग आहेस, मजबूत आहेस आणि अत्यंत थंड आहेस. ओ ब्लोअर, आर यू यंग? ओ ब्लोअर, आर यू यंग और ओल्ड? अरे वाऱ्या, हे जोराने वाहणाऱ्या वाऱ्या, तू यंग आहेस की ओल्ड आहेस? तरुण आहेस की म्हातारा आहेस? आर यू अ बिस्ट ऑफ फील्ड अँड ट्री? आणि तू जणू काही शेतात आणि झाडांमध्ये घुसलेलं भूत आहेस. Or just a stranger child than me? Or just a stronger child than me? की माझ्यापेक्षा मजबूत मूल आहेस तू. O wind, a blowing all day long.
अख्खा दिवस तू वाहत असतोस. ओ विंड दॅट सिंग्स नो लाऊड सो लाऊड अ सॉन्ग. सॉरी. ओ विंड दॅट सिंग्स सो लाऊड अ सॉन्ग. आणि हे वाऱ्या तू अत्यंत सुंदर गाणं गात असतोस. I saw you toss the kites on high. तुला पतंग उंच उंच उडवताना मी पाहिलेलं आहे. म्हणजेच काय, पतंग कोणामुळे उंच उडतात? वाऱ्यामुळे. वारा असेल तर पतंग हवेत उंच उडतो. वारा नसेल तर पतंग हवेत उडूच शकत नाही. हो की नाही, खाली पडतो सारखा. मग आय सॉ यू टॉस द काइट्स ऑन हाय. ए वाऱ्या, तुला पतंग उंचावर उंचावर उडत नेताना मी पाहिलेलं आहे. पतंग उंच उंच नेताना मी पाहिलेलं आहे. I saw you toss the kites on high. I saw you toss the kites on high and blow the birds above the sky. आणि आकाशात हे उंच हवेत पक्षी उडत असतात ते सुद्धा. ए वाऱ्या, तुझ्यामुळेच हे पक्षी एवढे उंच उडत असतात. त्यांच्या पंखामध्ये तू वारा भरतोस आणि त्यामुळे ते पक्षी उंचावर उडत असतात. And blow the birds about the sky. And blow the birds about the sky. And blow the birds about the sky. And all around I heard you pass. माझ्या अवतीभवती तू वाहत असतोस. तू माझ्या बाजूनी वाहताना मी तुझा आवाज ऐकतो. जेव्हा तू माझ्या बाजूनी जातोस, when you pass, तू जेव्हा माझ्या बाजूनी जातोस, माझ्या अवतीभोवती फिरतोस, तेव्हा मी तुझा आवाज ऐकत असतो. And all around I heard you pass. तू माझ्या अवतीभोवती फिरत असतोस, माझ्या बाजूने वाहत असतोस, तेव्हा मी तुझा आवाज ऐकत असतो. And all around I heard you pass. And all around I heard you pass. Like lady skirts across the grass. जेव्हा मुली किंवा बायका शेतातून चालतात, त्यांचे स्कर्ट शेताला लागतात, तेव्हा जो आवाज येतो, असा आवाज तू वाहताना मला ऐकू येतो. जेव्हा स्त्रिया शेतातून जातात, तेव्हा त्यांचे कपडे जेव्हा गवताला स्पर्श करतात, त्यावेळी जो आवाज येतो, तसा आवाज माझ्या बाजूने तू वाहतोस तेव्हा मला येतो. Like lady skirts across the grass. Like lady skirts across the grass. Like lady skirts across the grass. O wind, a blowing all day long. ए वाऱ्या, तू अख्खा दिवस वाहत असतोस. एवढ्या मोठ्या दिवसभर तू अख्खा दिवस वाहत असतोस. O wind, a blowing all day long. O wind, ए वाऱ्या, तू वाहत असतोस. ब्लोईंग म्हणजे वाहत असतोस. कधी? ऑल डे लॉंग, अख्खा दिवस तू वाहतच असतोस. ओ विंड, अ ब्लोईंग ऑल डे लॉंग. ओ विंड, अ ब्लोईंग ऑल डे लॉंग. ओ विंड, अ ब्लोईंग ऑल डे लॉंग. O wind that sings so loud a song. ए वाऱ्या, तू एक सुंदर गाणं मोठ्याने म्हणत असतोस. तुझ्या वाहण्याचं सुंदर गाणं मोठ्याने ऐकू येत असतं. O wind that sings so loud a song. ए वाऱ्या, तू जेव्हा वाहतोस, तू जेव्हा माझ्या बाजूने पास होतोस,
तेव्हा तुझ्या आवाजाचं गाणं मला मोठ्याने ऐकू येतं. हे वाऱ्यात तू जेव्हा माझ्या बाजूने वाहतोस तेव्हा तुझ्या आवाजाचं गाणं मला मोठ्याने ऐकू येतं. O wind that sings so loud a song. O wind that sings so loud a song. O wind that sings so loud a song. I saw the different things you did. तू खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी करतोस आणि खूप वेगळ्या गोष्टी करताना मी तुला पाहिलेलं आहे. जसं या चित्रामध्ये कपडे तू वाळवत आहेस वाऱ्याने, हे कपडे हलत आहेत आणि हे ओले कपडे वाऱ्यामुळे सुकणार आहेत. मग हे वाऱ्या हे ओले कपडे तू सुकवतोस, हो की नाही? म्हणून वेगवेगळ्या गोष्टी करताना मी तुला पाहिलेलं आहे. आय सॉ द डिफरंट थिंग्स यू डीड. तू कपडे सुद्धा वाळवतोस हे मी पाहिलेलं आहे. आय सॉ द डिफरंट थिंग्स यू डीड. आय सॉ द डिफरंट थिंग्स यू डीड. बघा, वाऱ्याचे आपल्याला वेगवेगळे उपयोग असतात आणि वेगवेगळ्या प्रकारे वारा आपल्याला मदत करत असतो. म्हणून कवी काय म्हणतो की तू वेगवेगळ्या प्रकारे आम्हाला मदत करतोस हे मी पाहिलेलं आहे. आता बघा, जसं या चित्रामध्ये वारा आपले कपडे सुकवायला आपल्याला मदत करतोय, हो की नाही? सो आय सॉ द डिफरंट थिंग्स यू डीड. बट ऑलवेज यू युअरसेल्फ यू हिड. आता या चित्रामध्ये काय करतोय बरं वारा? या सगळ्या पवनचक्क्या आहेत, विंड मिल, त्यांना म्हणतात विंड मिल, पवनचक्की. या कोणामुळे फिरतायत? वाऱ्यामुळे. वारा जसा जोरदार वाहतो तसा या पवनचक्क्या फिरतात. पण ह्या फिरताना वारा आपल्याला कुठे दिसतोय का? नाही, तो लपलेला आहे. तो लपून आपल्याला न दिसता आपल्या उपयोगाची सगळी कामं करत असतो. वारा लपलेला असतो, वारा आपल्या डोळ्यांना दिसतच नाही, हो की नाही? पण जरी तो आपल्या डोळ्यांना दिसला नाही तरी तो सगळी कामं लपून पण आपल्या उपयोगाची अशी करत असतो. आय फेल्ट यू पुश. जेव्हा तू जोराने वाहतोस तेव्हा ढकलून देतोस, तू पुश करतोस, ढकलून देतोस, तुझं ढकलणं जाणवतं. आय फेल्ट यू पुश. जसं बघा, आता ह्याच्यामध्ये या फुलामध्ये वारा त्याला पुश करतो त्या फुलाला आणि त्यामुळे त्याचे कण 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 त्या फुलाचे सगळे वेगळे होऊन जात आहेत. तसंच जेव्हा तो जोरदार वाहत असतो तेव्हा आपल्याला सुद्धा ढकलल्यासारखं होतं. जोरदार वाऱ्यावर आपण मोकळ्या ठिकाणी गेलो, मोकळ्या हवेत गेलो तर बघा, वारा आपल्याला जोरात ढकलतोय हे आपल्याला जाणवतं. I felt you push. I felt you push. I felt you push. I heard you call. I heard you call. तू आवाज देतोस, आम्हाला आवाज देतोस, हाक मारतोस, हाका मारतोस. तुझं हाका मारणं सुद्धा मला ऐकू येतं. I heard you call. I heard you call. I heard you call. I could not see yourself at all. तू वाहताना जाणवतोस, तुझ्यामुळे सगळं गवत हलतंय हे पण मला कळतं, पण तू स्वतः मला अजिबात दिसत नाहीस. आय कुड नॉट सी युअरसेल्फ ॲट ऑल. कवी वाऱ्याला म्हणतो, तुझ्यामुळे हे सगळं शेत हलतंय, गवत हलतंय, पण तू इथे कुठेही मला दिसत नाहीस. आय कुड नॉट सी युअरसेल्फ ॲट ऑल. O wind, a blowing all day long. हे वाऱ्या, तू अख्खा दिवस वाहत असतोस. ए वाऱ्या, तू असा अख्खा दिवस झाडं हलवत असतोस, पानं हलवत असतोस, शेतात वाहत असतोस, कपडे हलवत असतोस, तू अख्खा दिवस वाहत असतोस.
पण तू कधीही आमच्या डोळ्यांना दिसत नाहीस. O wind that sings so loud a song. तू असा जोराने गाणं म्हणतोस हे सुद्धा आम्हाला ऐकू येतं. तुझ्यामुळे ही फुलं हलतायत, शेतातली पानं हलतायत हे सुद्धा आम्हाला जाणवतं. पण कवी म्हणतो हे वाऱ्या तू आम्हाला कधीही दिसत नाहीस. Oh, you that are so strong and cold. कधी कधी तू एवढा स्ट्रॉंग जोरदार वाहत असतोस, मजबूत वाहत असतोस, आणि जेव्हा तू जोरदार वाहत असतोस तेव्हा तू कसा असतोस? कोल्ड म्हणजे थंड असतोस एकदम. जेव्हा जोराचा वारा सुटतो तेव्हा थंडावा येतो, हो की नाही? जेव्हा जोरदार वारा सुटतो तेव्हा थंडावा येतो. आणि जिथे बर्फ पडत असतो अशा प्रदेशांमध्ये जर जोराचा वारा सुटला तर बर्फ सुद्धा त्या हवेवर इकडे तिकडे उडत जातो. ओ यू दॅट आर सो स्ट्रॉंग अँड कोल्ड. तू खूप मजबूतपणे वाहतोस आणि जेव्हा जोरदार वाहतोस तेव्हा खूप थंडावा येतो, असं कवी वाऱ्याला म्हणतो. ओ ब्लोअर, बघा केवढा जोराचा वारा आहे. जेव्हा एखादं विमान येतं, हेलिकॉप्टर येतं किंवा खूप जोराचं वादळ येतं तेव्हा अशा प्रकारचा जोरदार वारा वाहतो. पण ए वाऱ्या, ओ ब्लोअर, आर यू यंग ऑर ओल्ड? तू तरुण आहेस की म्हातारा आहेस? तुझ्यामध्ये एवढी शक्ती आहे, एवढ्या जोराने वाहतोस, तुझ्यामुळे एवढा थंडावा येतो. मग ए वाऱ्या, तू तरुण आहेस की म्हातारा आहेस? असं कवी वाऱ्याला विचारतो. ओ ब्लोअर, आर यू यंग ऑर ओल्ड? ओ ब्लोअर, आर यू यंग ऑर ओल्ड? Are you a beast of field and tree? Are you a beast of field and tree? तू शेतामध्ये आणि झाडांमध्ये घुसलेलं भूत आहेस का? कारण भूतासारखा इकडे तिकडे झपाटल्यासारखा तू शेतातून झाडांमधून फिरत राहतोस. जसं भूत झपाटलेलं असतं तसं झपाटल्यासारखा तू शेतांमधून आणि झाडांमधून फिरत राहतोस, असं कवी वाऱ्याला म्हणतो. Are you a beast of field and tree? Are you a beast of field and tree? Or just a stronger child than me? की तू माझ्यापेक्षा मजबूत एक छोटं मूल आहेस? तू भूत आहेस की माझ्यापेक्षा मजबूत एक छोटं मूल आहेस? बघा वाऱ्याचा जोर बघा, त्याचा स्ट्रॉंगनेस बघा. वाऱ्यामुळे काय होत नाही, मोठी मोठी झाडं पडतात, इमारती पडतात. बघा कसा वारा वाहतोय बेफाम. म्हणून कवी म्हणतो, or just a stronger child than me, or just a stronger child than me. तू शेतामध्ये झाडांमध्ये घुसलेलं झपाटलेलं भूत आहेस की माझ्यापेक्षा मजबूत असं एक छोटं मूल आहेस जे प्रचंड मस्ती करतंय? Or just a stronger child than me. O wind, a blowing all day long. ए वाऱ्या तू अख्खा दिवस वाहत असतोस, म्हणून ही विंड मिलची जी चक्र आहेत ती सारखी फिरत असतात. ती सारखी फिरतात याचा अर्थ तू अख्खा दिवस वाहत असतोस. ओ विंड, अ ब्लोईंग ऑल डे लॉंग. O wind, a blowing all day long. O wind, a blowing all day long. ए वाऱ्या तू अख्खा दिवस वाहत असतोस. हे आम्ही कशावरून ओळखतो बघा, झाडांची पानं हलतायत, झाडं हलतायत, पवनचक्कीची पाती हलतायत,
बघा ही सुंदर सुंदर फुलं वाऱ्यावर डोलतायत, हो की नाही? हे कशामुळे होतं? हे वाऱ्या तुझ्यामुळे होतं. तू अख्खा दिवस वाहत असतोस, त्यामुळे हा सगळा निसर्ग सुद्धा हलत असतो, जो आम्हाला रोज पाहायला मिळतो. ओ विंड दॅट सिंग्स सो लाऊड अ सॉन्ग. बघा किती सुंदर सोनेरी शेत आहे आणि वाऱ्यामुळे, हवेमुळे ते डोलत आहे, नाही का? आणि वारा वाहत असल्यामुळे त्याच्यातून एक गाणं गायल्यासारखा मोठा आवाज येत आहे. ओ विंड दॅट सिंग्स सो लाऊड अ सॉन्ग. ओ विंड दॅट सिंग्स सो लाऊड अ सॉन्ग. या वाऱ्यामध्ये ही मुलगी बघा किती सुंदर श्वास घेते. तो वारा जणू ती छातीत भरून घेते, हो ना? मोठा मोठा श्वास घेते आणि गार गार वारा आपल्या छातीत भरून घेते. ओ विंड दॅट सिंग्स सो लाऊड अ सॉन्ग. द विंड. परत एकदा आपण कविता म्हणूया. I saw you toss the kites on high and blow the birds about the sky. And all around I heard you pass like ladies cut across the grass. O wind, a blowing all day long. O wind that sings so loud a song. I saw the different things you did, but always you yourself you hid. I felt you push, I heard you call. I could not see yourself at all. O wind, a blowing all day long. O wind that sings so loud a song. O you that are so strong and cold. O blower, are you young or old? Are you a beast of field and tree? Or just a stronger child than me? O wind, a blowing all day long. O wind that sings so loud a song. Poet of this poem is Robert Louis Stevenson. Poet of this poem is Robert Louis Stevenson. रॉबर्ट लुईस स्टीव्हन्सन या कवीनी ही कविता लिहिलेली आहे. Answer the following questions. Who blows all day long? The wind blows all day long. Who blows all day long? The wind blows all day long. Who blows all day long? The wind blows all day long. Who sings a loud song? Who sings a loud song? The wind sings a loud song. Who sings a loud song? The wind sings a loud song. Who sings a loud song? The wind sings a loud song. Who blows all day long? The wind blows all day long. Who sings a loud song? The wind sings a loud song. Answer the following questions. Can we see the wind? No, we can't see the wind. Can we see the wind? No, we can't see the wind. Can we see wind? No, we cannot see the wind. Can we hear the wind? Yes, we can hear the wind. Can we hear the wind? Yes, we can hear the wind. Can we hear the wind? Yes, we can hear the wind. Can we see the wind? No, we can't see the wind. Can we hear the wind? Yes, we can hear the wind. Can we see the wind? No, we can't see the wind. Can we hear the wind? Yes, we can hear the wind. Answer the following questions. Which lines are repeated? कोणत्या लाईन्स कवितेमध्ये रिपीट झाल्या आहेत? O wind, a blowing all day long. ही एक ओळ कवितेमध्ये 3 वेळा आलेली आहे. And O wind that sings so loud a song. ही सुद्धा ओळ कवितेमध्ये
3 वेळा आलेली आहे. विच लाईन्स आर रिपीटेड म्हणजे पुन्हा पुन्हा कोणत्या ओळी कवितेत आल्या आहेत? ओ विंड अ ब्लोईंग ऑल डे लॉंग, ओ विंड दॅट सिंग सो लाऊड अ सॉंग. Can you tell any two things that wind does? Can you tell any two things that wind does? Wind dries our wet clothes. Wind dries our wet clothes. वारा, बघा प्रश्न काय? Can you tell any two things that wind does? वारा ज्या अनेक गोष्टी करतो त्यातल्या 2 गोष्टी तुम्ही सांगाल का? हो, पहिली गोष्ट कोणती आहे? Wind dries our wet clothes. वारा आपले ओले कपडे सुकवतो, वाळत घातलेले ओले कपडे सुकवतो. Windmills run because of winds. वाऱ्यामुळे पवनचक्की चालते. वाऱ्यामुळे पवनचक्की चालते. Windmills runs because of winds. Windmills run because of winds. Which lines are repeated? O wind, a blowing all day long, O wind that sings so loud a song. Can you tell any two things that wind does? Wind dries our wet clothes. Windmills run because of winds. Bye bye children. Take care. Be safe. Have a nice day.